नमस्कार, मी प्रज्ञा तेली. माझ्या चॅनलवर मी तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला मालवणी वाटप करून दाखवणार आहे. हे बघा, इथे मी 1 वाटी ओलं खोबरं घेतलंय, 1 वाटी सुकं खोबरं घेतलंय, इथे 2 मोठे कांदे घेतलेत, आलं घेतलंय, लसूण घेतली आहे आणि इथे मिरी घेतली आहे, दालचिनी घेतली आहे, 2-3 लवंगा घेतल्या आहेत, इथे तेजपत्ता थोडासाच घेतलाय, इथे हे बडीशेप घेतली आहे, थोडंसं जायफळचा तुकडा, एक एक हे घेतलेलं हे घेतले, मसाला मिरची घेतली आहे, थोडासा खसखस. अजून जर तुम्हाला तयार करायची असेल तर करू शकता, पण आमच्या मालवणी मसाल्यामध्ये सर्व प्रकारचे हे असतात, गरम मसाले असतात, त्यामुळे आम्ही जास्त काय गरम मसाला वापरत नाही. जेवण करता थोडं असं वापरतो जेवणाला चव येण्यापुरती, पण सगळं असतं ना त्यामुळे जास्त काय वापरत नाही. पण तुम्हाला आज मला मालवणी वाटपाची रेसिपी दाखवायची होती, म्हणून मी सगळे मसाले सर्व घेतले. तर मी एवढू शक्यतो नाही वापरत, आमच्या मसाल्यामध्ये सर्व प्रकारचे मसाले असतात. तर मी तुम्हाला ते वाटप भाजून दाखवते. इथे मी तवा गरम करत ठेवलाय. तेल जास्त ना वाटप भाजताना तेलाचा वापर जास्त नाही करत, तर थोडंसं करेल मग ह्याला चिपकू नये म्हणून. हे बघा, ही मिरी लवंग आणि दालचिनी एकत्र टाकणार आहे. आणि हे आहे ना, हे मसाला मिरचीच ना शक्यतो अशी फोडून घ्यायला, म्हणजे ती आतून पण भाजली पाहिजे. हे बघा, आणि मसाले सगळे मीडियम गॅसवर भाजले पाहिजे, गॅस फास्ट नाही ठेवायचा, कारण ते मसाले लगेच करपतात. तेजपत्ता, हे सगळं तेजपत्ता वगैरे भाजून घेते. हे बघा, हे तेजपत्ता वगैरे भाजले तर हे बडीशेप टाकते. खसखस, खसखस टाकलं ना की त्यात खोबरं टाकायचं त्याच्यात, कारण ते खोबरं हे उडतं, खसखसला उडतो, बाहेर उडतो. थोडंसं खोबरं टाकायचं त्याच्यात. ते उडतो तो बाहेर, मग तो खोबरं टाकलं ना की बाहेर येत नाही, जास्त उडत नाही. आता हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं. भाजलेलं आहे हे काढून घ्यायचं. आणि ती वाटप असताना ना काहींच्या लाकडी वगैरे घेऊ नका, मग कारण वाटप मला चांगलं ढवळलं जात नाही लाकडी काहींची. स्टीलचा वगैरे असतो ना तोच घ्यायचा. का तर व्हिडिओमध्ये आवाज येतो ना काही त्याचा, म्हणून कोण जास्त असे काही ते घ्यायला बघत नाही. पण काय होतं, वरच्यावर ढवळलं जातं लाकडी काहीच्या. आणि आलं लसूण भाजून घ्यायचं. ही लसूण मोठी असते ना, हे सगळं भाजून घ्यायचंय वरती. आलं लसूण भाजून झालेली आहे, तर मी यातला कांदा घालते आणि कांदा भाजून घेते. बघा, कांदा भाजून झालेला आहे.
हे खोबरं भाजून घेते. ओलं खोबरं भाजून झालेलं आहे. तुम्ही त्यातच सुकं खोबरं घालते, भाजून घेते. खोबरं भाजून झालेलं आहे. गॅस बंद करते. ह्याच्यात थोडं वाटप ठेवते आणि ढवळायचं, दळून घ्यायचं, ते व्यवस्थित भाजते. हे आहे मालवणी पद्धतीचं हे वाचकं वाटप. आणि हे आहे ना, आता मी ह्याच्यात मिक्स करते, मिक्स करून घेते सगळं. ह्याच्यात मिक्स करून घेते. लोखंडी तव्यावर भाजलं ना, असं भिड्याच्या तव्यावर वगैरे, वाटप करून झालेलं आहे. सेम असं वाटप करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. या पद्धतीने माझ्या पद्धतीने केलं वाटप कसं झालं तुमचं. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा ना. आणि असं सेमच्या सेम वाटप करून बघा. आणि आपण भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.